मागील दोन्ही निवडणुका 2014-19 असेल, मोदी लाट होती म्हणून तुम्ही निवडून आला। कोकणात येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला विरोध करणारं व्यक्तिमत्व म्हणजे खासदार विनायक राऊत। तुम्ही ज्या रिफायनरीला विरोध करताय ती रिफायनरी बारसू सोलगाव मध्ये व्हावी म्हणून आपलेच पक्षप्रमुख असलेले उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना केंद्राला पत्र पाठवलं होतं ना। माझा थेट सवाल आहे आपल्याला, सीवरचं काय झालं? आजही बांबोळी आणि मुंबईशिवाय पर्याय नाही हो, हे का थांबलं नाही मागच्या 10 वर्षात? कोकणातली साहेब गावं ओस पडत चाललेत अशी परिस्थिती निर्माण झाली का? तर मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतर आहे। ताज हॉटेलची चर्चा गेली कित्येक वर्ष आम्ही ऐकतोय, त्याच्यावरती कितीतरी निवडणुका पार पडल्या। लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीचा नारळ फोडणारी पहिली स्फोटक मुलाखत पहा फक्त कोकण शाहीवर। नमस्कार, मी साईनाथ गावकर। खरं तर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि खऱ्या अर्थानं युद्ध आत्मनिर्भर कोकणासाठीचं हे रंगणार आहे ते तळ कोकणात, अर्थातच रत्नागिरी सिंधुदुर्ग या एक लोकसभा मतदारसंघामध्ये। आणि या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अर्थात खासदार विनायक राऊत माझ्या बरोबर आहेत। राऊत साहेब, खरं तर सर्वप्रथम या विशेष चर्चेमध्ये स्वागत करतो आपलं। आता आपण तिसऱ्या टर्मसाठी खासदारकीसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, काय उत्साह आहे की संभ्रम आहे मनात? नाही, मनामध्ये संभ्रम असण्याची हेच नाही, म्हणजे शक्यताच नाही। उत्साह तर आहेच, आनंद तर आहेच। पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, शिवसेना नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे आणि त्यावर महाआघाडीचा इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून त्यांनी मला पुनश्च एकदा रिंगणामध्ये उतरवलेलं आहेच। मागची 10 वर्ष प्रामाणिकपणे कोकणची सेवा करण्याचा प्रयत्न करतोय। कोकणवासियांच्या बरोबर एक आपला माणूस म्हणून मिळून मिसळून वागण्याचा माझा जो स्वभाव आहे तोच कायम ठेवलेला आहे। 10 वर्षाच्या खासदारकीची घमेंड माझ्या शरीरामध्ये कधी भिनली नाही आणि भिनणार सुद्धा नाही आहे, कारण माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद आहेत आणि यांची शिकवण आहे माझ्या पाठीशी। माझ्या आईवडिलांनी माझ्यावर जे संस्कार केलेले ते आहेत आणि मागच्या 10 वर्षाच्या कोकणवासियांचा असलेला आशीर्वाद पुनश्च एकदा तिसऱ्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा, तिसऱ्या टर्मच्या वेळेला सुद्धा तो आशीर्वाद कायम राहील, त्याच्यामध्ये किंबहुना वाढ होईल अशी मला खात्री आहे। खरं तर राऊत साहेब, त्याच अनुषंगाने माझा पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, यावेळची जी तिसऱ्या टर्मची तुमची निवडणूक आहे तुमच्यासाठीची, ती अर्थात कुठल्या मुद्द्यांवरती झाली पाहिजे ते मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं। बघा, मागचे 10 वर्षापैकी बहुतांश वर्ष माझी विरोधी पक्षामध्ये गेलेली आहे। विरोधी पक्षामध्ये काम करत असताना, म्हणजे सत्ताधारी पक्षाबरोबर नसताना सुद्धा संसदीय आयुधांचा वापर करून ह्या मतदारसंघामध्ये जे जे करणं शक्य आहे ते करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे। मग ते दोडामार्गचे NIMP असेल, सिंधुदुर्गामधलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल की जे महाविद्यालय कधी होणं शक्य नाही ते उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर प्राप्त झालं। किनारपट्टीच्या भागामध्ये जवळजवळ 1760 कोटी रुपये टाकून भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्याचं जे काम आहे त्याला मंजुरी मिळाली। आज सिंधुदुर्गमध्ये जवळजवळ 509 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत। रत्नागिरीमध्ये सुद्धा जवळजवळ 350 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सुद्धा सातत्याने मी जो पाठपुरावा करतोय त्याचं साक्षीदार माननीय गडकरी साहेब असतील किंवा NHAIचे अधिकारी असतील। माझ्या एवढा पाठपुरावा कोण करत असेल असं मला वाटत नाही। घमेंड नाही पण अभिमान आहे। पाठपुरावा करत असताना केंद्रामधल्या सुद्धा मंत्री महोदयांचं मला सहकार्य लाभलेलं आहे। भविष्यामध्ये सुद्धा ह्या कोकणाचा विकास करायचा असेल तर खऱ्या अर्थाने प्रत्येक कुटुंबाचा आर्थिक स्तर वाढवण्याची आवश्यकता आहे आणि दुर्दैवाने आज कोकणामध्ये नोकऱ्यांची उपलब्धता जरी नसली तरी पर्यटनाच्या माध्यमातून कोकणच्या विकासाला
चालना मिळू शकते. आणि म्हणून स्वदेश दर्शन, प्रधानमंत्री स्वदेश दर्शन 2 ह्या टप्प्यामध्ये सुद्धा पुनश्च एकदा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या दोन्ही जिल्ह्याचा समावेश झालेला आहे. आणि तो समावेश करत असताना केवळ किनारपट्टी नव्हे तर सह्याद्री पट्टा सुद्धा त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेला आहे. म्हणजे आंबोली ते लांजाचं माचाळ ह्या भागामध्ये सुद्धा बारमाही पर्यटक, चिपळूणपर्यंत बारमाही पर्यटक येतील आणि कोकणला एक कोकणवासियांना एक आर्थिक स्थैर्य प्राप्त करून देण्यासाठी एक नवीन त्यांना व्यवसाय प्राप्त होईल अशी मला खात्री आहे. खरं तर एकूणच रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणाचा किंवा राजकीय पटलाचा जर विचार केला तर अरेला कार्य उत्तर देणारं नेतृत्व म्हणजे खासदार विनायक राऊत आहेत. त्यामुळेच उद्धव ठाकरेंचा आपल्यावरती प्रचंड असा विश्वास आहे. महायुतीचं तुम्हाला आता या निमित्तानं काही आव्हान वाटतंय का? आणि कशा पद्धतीनं एकूणच महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडीची मोर्चेबांधणी सुरू आहे? निवडणुका म्हटल्यानंतर इतर पक्ष सुद्धा उभे राहतात, उमेदवार उभे राहतात. त्यांनी ते राहायलाच पाहिजे, पराभूत व्हायलाच पाहिजे, त्याशिवाय माझा विजय होणार नाही. आणि म्हणून मला त्यांची काळजी करण्याचं मला कारण नाही आहे. माझा विश्वास माझ्या कार्यकर्त्यांवर आहे, माझा विश्वास माझ्या पदाधिकाऱ्यांवर आहे, माझा विश्वास माझ्या पक्ष नेतृत्वावर आहे आणि त्याचबरोबर आघाडीतल्या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांवर सुद्धा माझा विश्वास आहे. आणि त्यामुळे काळजी तर नाहीच, पण किमान 2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून यायचं हा निर्धार करून आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. राऊत साहेब, खरं तर मागील दोन्ही निवडणुका 2014-19 असेल, मोदी लाट होती म्हणून तुम्ही निवडून आलात असं विरोधकांकडनं सांगितलं जातंय. त्यावेळी सामंत बंधू सुद्धा आपल्या सोबतीनं होते, आता ते नाही आहेत. एकूणच या सगळ्या ज्या काही घटना घडल्यात या घटनेचा आता या तिसऱ्या टर्म मध्ये काही परिणाम होईल का? परिणाम अजिबात होणार नाही, उलट चांगलेच परिणाम होतील, विपरीत परिणाम अजिबात होणार नाही. 2014ला सामंत बंधू नव्हते, उलट नारायणराव राणे यांचं कडवं आव्हान आणि एक जबरदस्त ताकदवान नेता म्हणून माझ्यासमोर होतं. परंतु त्यावेळेला सुद्धा 2014मध्ये 1.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येणं हे सहज शक्य नव्हतं. ते कोकणवासियांनी करून दाखवलेलं आहे. आणि यावेळेला सुद्धा कोण होते कोण गेले, म्हणजे टेम्पररी लोक आली होती ती तशीच निघून गेलेली आहेत. परंतु ह्या सगळ्यांचं मी सहकारी अपेक्षित धरतोय आणि पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात जो उतरलेलो आहे हा विजयाचा निर्धार करून उतरलेलो आहे. साहेब, खरं तर कोकणात येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला विरोध करणारं व्यक्तिमत्व म्हणजे खासदार विनायक राऊत असं विरोधकांकडनं सांगितलं जातं. मागील 10 वर्षात तुमची अशी इमेज नेमकी का तयार झाली, तुम्ही याबाबत काय सांगू शकाल? कोकणातले जे दलाल आहेत, भूमाफी आहेत, त्यांच्या माध्यमातून ही माझी इमेज तयार करायचा त्यांचा केविलवाना प्रयत्न आहे तो. कारण रिफायनरी सारखे विनाशकारी प्रकल्प तुम्ही कोकणच्या माथी मारताय. आणि जो प्रकल्प पेप्सीचा प्रकल्प कोकणात आला पाहिजे, कागद प्रकल्प कोकणात आला पाहिजे, दोडामार्गचा NIMP कोकणात आला पाहिजे, पर्यटनाला प्रोत्साहन देणाऱ्या पूरक असलेले उद्योग व्यवसाय कोकणात आले पाहिजे, अशी आम्ही ज्या वेळेला मागणी करतो त्यावेळेला रिफायनरी सारखा प्रदूषणकारी प्रकल्प जो ज्याच्या माध्यमातून कोकण भस्मसात होऊ शकतं काही वर्षामध्ये, त्याला तुम्ही मात्र आमच्या माथी मारताय. त्यामुळे रिफायनरीला विरोध केल्याचं मला अजिबात दुःख नाही. किंवा जोपर्यंत मी खासदार आहे, जोपर्यंत मी विनायक राऊत आहे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, तोपर्यंत रिफायनरीला विरोध राहणार म्हणजे राहणारच. कारण हा रिफायनरी आज जेवढं गोडसपणा त्याचा दाखवतायत तेवढा तो साधा सरळ नाही आहे. आज त्या रिफायनरी बारसूच्या परिसरामध्ये असलेले आंबा बागायतदार, काजू बागायतदार, मच्छीमार यांचा जर विचार केला तर त्यात सुखी आहेत, त्यांना या रिफायनरीचं गाजर नको आहे. परंतु ज्या दलालांनी जवळजवळ 341 परप्रांतीय धनिकांच्या घशात ती जमीन घातलेली आहे, लोकांना फसवून मेलेल्या लोकांना जिवंत करायचं, त्यांच्या नावे कागदपत्र करायचे आणि खऱ्या लोकांना उद्ध्वस्त करायचं, हा जो काय दलाली जी केलेली आहे आणि त्या बारसो आणि त्या परिसरातल्या लोकांशी जो विश्वासघात केलेला आहे, त्यांच्याशी बेईमानी जो केलेला आहे, त्या दलालांची आता मात्र खिसे रिकामे होणार म्हणून चाललेली ही कोल्हेकुई आहे. त्यामुळे आम्हाला रिफायनरीची गरज नाही. आज 1 लाख रोजगार येणार म्हणतात रिफायनरीतून. कोणते रोजगार येणार आहेत? आज आमच्याकडे सुद्धा आंबा बागायतीमध्ये काम करायला नेपाळी कामगार 10,000 नेपाळी कामगार काम करतायत. शेतीमध्ये सुद्धा
आता यांत्रिकीकरण होत चाललेलं आहे. त्यामुळे केवळ आणि केवळ झाडू मारण्याचं काम तुम्ही आम्हाला देणार आणि आमच्या उरावर तुम्ही परप्रांतीय लोकांना आणून बसवणार, संपूर्ण राजापूर शहरापर्यंत त्यांचं आक्रमण होणार. एवढंच नव्हे तर संपूर्ण अरेबियन कंट्री त्या माध्यमातून ह्या कोकणामध्ये येऊन आपलं बस्तान ठोकणार आणि आपली लोक मात्र त्यांच्या घराच्या बाहेर वॉचमनगिरी करणार. हा कोकणचा विकास आहे का? त्या दलालांना मला विचारायचं आहे. राऊत साहेब, खरं तर अजून एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. तुम्ही ज्या पोटतिडकीनं रिफायनरी सारख्या प्रकल्पाला विरोध करताय, त्याच पोटतिडकीनं मागील 10 वर्षात रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघामध्ये रोजगार येण्यासाठी तुम्ही का प्रयत्न तुमच्याकडनं झाले नाहीत, असा सुद्धा प्रश्न या निमित्तानं विरोधकांकडनं उपस्थित केला जातोय. आणि त्याचबरोबर जे स्थलांतर होत आहे, मागील 10 वर्षात मोठ्या प्रमाणामध्ये शहराच्या ठिकाणी स्थलांतर झालंय, हे स्थलांतर रोखण्यामध्ये विनायक राऊत अपयशी ठरलेत असंही सांगितलं. जे राज्यकर्ते आहेत त्यांनी आधी हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. इथे उद्योग मंत्री त्यांचे आहेत, पालकमंत्री त्यांचे आहेत, ट्रान्सपोर्ट मिनिस्टर त्यांचे आहेत, पंतप्रधान त्यांचे आहेत, मुख्यमंत्री त्यांचे आहेत, गृहमंत्री त्यांचे आहेत. तुमच्या शासनाच्या माध्यमातून, राज्यकर्त्या पक्षाच्या माध्यमातून हे सगळं प्रकल्प आणण्याची जबाबदारी तुमची होती. आज आम्ही फक्त तुम्हाला विनंती करू शकतो, परंतु तुम्ही धुडकावून लावताय. आज माननीय तेजस ठाकरे पर्यटन मंत्री असताना संपूर्ण किनारपट्टीचा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून विकास करण्याच्या अनेक योजना त्यांनी मंजूर केल्या. पण काय झालं? सरकार गेल्यानंतर आलेल्या मिंदे सरकारने त्या सगळ्या रद्दबातल केल्या. कोकण सिंचनाच्या दृष्टीने आणि पिण्याच्या पाण्याच्या दृष्टीने सक्षम झालं पाहिजे, यासाठी सिंचनाचे जे अनेक प्रकल्प, जवळजवळ 23 प्रकल्प सिंचनाचे ह्या कोकणामध्ये मंजूर केले. काय केलं? ह्या सरकार आल्यानंतर, गद्दारांचं सरकार आल्यानंतर सरसकट त्यांना स्थगिती दिली गेली. त्यामुळे शेतीमध्ये अधिक क्रांती करायची असेल, बागायतीमध्ये अधिक क्रांती करायची असेल तर त्यांना सिंचनाच्या पाण्याचं सिंचनाची व्यवस्था अधिक करून देण्याची गरज होती. ते देण्यासाठी आम्ही पुढे आलो, पण ह्यांनी त्यांना स्थगिती देण्यापलीकडे काही केलं नाही. आज मंत्री म्हणून जे ह्या जिल्ह्यामध्ये वावरतात त्यांचं खातं देशातलं अत्यंत महत्वाचं खातं आहे. त्या खात्याच्या माध्यमातून इथे काय दिलं गेलं? सूक्ष्म आणि मध्यम हे जे नाव लावलेलं आहे, मायक्रो, हा जो नाव लावलेला आहे स्मॉल आणि मायक्रो, याचा अर्थच असा आहे की तळागाळातल्या लोकांना उपयोगी ठरेल अशा पद्धतीचं ते खातं आहे. सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेचा जन्म आम्ही घातलेला आहे. आता जे अध्यक्ष आहेत त्यांनी नाही घातलेला आहे, आम्ही घातलेला आहे. माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे ज्या वेळेला सिंधुदुर्गला आले त्यावेळेला हे नावच माझे सहकारी नागेंद्र परब यांनी हाताने लिहिलं आणि मुख्यमंत्र्यांकडे आम्ही दिलं. आज त्या सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेच्या माध्यमातून कोकणवासियांना आणि गरजवंतांना जो आर्थिक लाभ झाला पाहिजे, आज दुर्दैवाने तो होत नाही. परंतु आंबोली सारख्या हिल स्टेशनवर ज्या जागेवर वनजमीन लागलेली आहे, जी जागा महाराष्ट्र शासनाची आहे, त्या जागेवर मात्र 27 मोठमोठे बंगले उभे करतात. म्हणजे दुसरं लवासाचं ते प्रकरण होतं एक राज्यकर्त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून. त्या अनधिकृत बंगल्यांकडे मात्र सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेचा पैसा खर्च करून 88 लाख रुपये खर्च करून रस्ता बनवला जातो, पण गरजवंताला मात्र ही दिली जात नाहीये. त्यामुळे विरोधी पक्षामध्ये काम करत असताना जी जी भूमिका मला मांडायची आहे ती प्रामाणिकपणे मांडलेली आहे. आज सुद्धा ह्या कोकणातल्या 1635 गावांवर सिडको प्राधिकरण येते. कशासाठी? ते पुण्यामध्ये का नाही, ते नागपूरमध्ये का नाही, ते संभाजीनगरमध्ये का नाही? त्याचं ते उत्तर त्यांनी द्यावं पहिलं. 1635 गावांवर तुम्ही सिडको प्राधिकरण लावताय, तिथे विकास नियमावली सिडकोची असणार आहे, तिथे सिडकोला रिझर्वेशन टाकायचा अधिकार लाभणार आहे. याचं कारण असं आहे की मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग झाल्यानंतर किनारपट्टीच्या भागातून येणारा कोस्टल रोड आणि सह्याद्रीच्या पट्ट्यातून येणारा सह्याद्री महामार्ग याच्या आजूबाजूच्या सगळ्या जमिनी परप्रांतीयांनी घेतल्या. त्या परप्रांतीयांना रेड कार्पेट घालून द्यायचं असेल तर आजच्या ग्रामपंचायतीच्या ऐवजी सिडकोचं प्राधिकरण आणायचं, रिझर्वेशन टाकायचं आणि कोकणातली भूमी हडप करायची. या विरुद्ध आम्ही आवाज उठवला की आम्हाला आमच्यावर टीका करायची, आम्ही विरोध करतो. विरोध तर करणारच, सिडको प्राधिकरणाला विरोध करणारच, आंबोलीला अधिकृत बंगले होऊ देणार नाही म्हणजे नाहीत. पण त्याचबरोबर आत्ता सुद्धा दुर्दैवाने दापोलीच्या रिसॉर्टच्या अनुषंगाने मुंबई हायकोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, CRZचं उल्लंघन करून ज्या ज्या ठिकाणी होमस्टे झाले, छोटी हॉटेल्स झाली,
व्यवसाय सुरू झाले, वॉटर स्पोर्ट्स सुरू झालेले आहे. ह्या सगळ्यांवर आता भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्याने मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केल्यानंतर हायकोर्टाने त्यांचा अहवाल जो मागवलेला आहे आणि दुर्दैवाने हायकोर्टाने त्याची गांभीर्याने दखल घेतली तर लाखो कोकणवासी उद्ध्वस्त होतील. त्यामुळे माझं कर्तव्य एकच आहे, नवीन प्रकल्प आणण्यासाठी एक विरोधी पक्षातला खासदार म्हणून मला जेवढं सहकार्य करायचं, जेवढं काम करायचं ते केलेलं आहे. कारण दोडामार्गला NIMP हा प्रोजेक्ट हा आणण्यासाठी माननीय श्रीपाद नाईक आणि मी ह्या दोघांनी जे प्रयत्न केलेले आहेत ते श्रीपाद नाईक साहेब सुद्धा सांगतील. दुर्दैवाने आत्ताच्या सरकारने तो भाषणात गुंडाळला. आज सुद्धा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मान्यता मिळत असताना याच जिल्ह्यातल्या एका नेत्याच्या माध्यमातून त्या महाविद्यालयाला जेवढे अडथळे आणले गेले NMCचं मान्यता मिळवण्यासाठी, त्याचा साक्षीदार मी आहे, त्याचे साक्षीदार इतर वरिष्ठ अधिकारी आहेत आणि त्याचं साक्षीदार संसद सुद्धा आहे. संसदेमध्ये अखेरीस पंतप्रधानांना मी विनंती केली, त्याच्या दुसऱ्या दिवशी 6 महिने रेंगाळलेलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथे मंजूर झालं. आज तिथे 300 डॉक्टर्स प्रशिक्षण घेतात, ॲडमिशन घेतलात. यावर्षी अजून 100 वाढतील. पुढच्या वर्षीपासून सिंधुदुर्ग जिल्हा सेवेकरता नवीन 100 डॉक्टर्स आपल्या सिंधुदुर्गवासियांसाठी उपलब्ध होतील. ह्याबद्दल मला अभिमान आहे. की खरं तर सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या वैद्यकीय व्यवस्थेवरती आणि अवस्थेवरती विचारणार देखील आहे आपल्याला. पण साहेब, मला खरं तर प्रश्न पडलाय आणि विरोधकांकडनं सुद्धा हा प्रश्न नेहमी विचारला जातो. तुम्ही ज्या रिफायनरीला विरोध करताय ती रिफायनरी बारसू सोलगावमध्ये व्हावी म्हणून आपलेच पक्षप्रमुख असलेले उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना केंद्राला पत्र पाठवलं होतं ना. त्यावेळेला त्यांची ज्या पद्धतीने दिशाभूल करून दिली होती की सर्व बोगस ग्रामपंचायतीचे ठराव त्यांच्या समोर ठेवले गेले होते, आजूबाजूच्या त्या ग्रामपंचायतीच्या ठरावावर विश्वास ठेवून त्यांनी ते केंद्राला पत्र लिहिलं होतं. पण प्रत्यक्षात रिफायनरीच्या विरोधातली जी कमिटी आणि गावकरी ज्यावेळेला उद्धवजी ठाकरे साहेबांना भेटल्यानंतर त्या रिफायनरीला विरोध करायला पुनश्च एकदा उद्धवजी ठाकरे बारसूमध्ये आले, हे सुद्धा विसरता येणार नाही. साहेब, खरं तर एकूणच हे रिफायनरीचं जे भिजत घोंगडं आहे हे मागची निवडणूक आणि आताची निवडणूक या प्रकल्पाभोवतीच गोल फिरली. प्रकल्प अस्तित्वात आला नाही आला नंतरची गोष्ट आहे. आताच्या निवडणुकीत रिफायनरीचा मुद्दा कितपत आपल्याला महत्वाचा वाटतोय, त्याबाबत काय सर? नाही, रिफायनरीचा विषय आम्ही तर लावून धरणारच, तो कुठेही दूर करणार नाही. कारण हे जे काही दलाल आहेत ह्या दलालांचा जीव त्या रिफायनरीपेक्षा रिफायनरीची जागा ज्या परप्रांतीयांनी विकत घेतलेली आहे त्यांच्या माध्यमातून मिळणाऱ्या दलालीमध्ये गुंतलेला आहे. मग 5 आणि 10 लाख रुपये एकरने जमीन घेतली, त्या ठिकाणीच MIDCच्या माध्यमातून 1-1 करोड जे मिळणार आहेत ते 1-1 करोड मधले प्रत्येक एकरी किमान 25 लाख हे दलालांचे असणार आहेत. त्यामुळे ही रिफायनरी आणण्यासाठी दलालांची दलाली आणि त्यांची चिवचिवाट सुरूच राहणार आहे. त्यामुळे माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला तिथल्या ग्रामस्थांच्या बरोबर राहावंच लागेल आणि रिफायनरीला विरोध करावा लागेल. कारण आज आम्हाला जी भीती आहे की आज लोकांना फसवण्यासाठी 5 गावं दाखवलेली आहेत. सुरुवातीला 14 गावं दाखवलेली होती, आज 5 गाव दाखवून लोकांना फसवलं जाईल आणि उद्या एक नोटिफिकेशन मिळाल्यानंतर पुनश्च एकदा आजूबाजूची 15 गावं, त्या ठिकाणी असलेले ग्रामस्थ, घरं दारं, तिथले ग्रामदैवत, आंबा काजूच्या बागायती, मच्छीमार ह्या सगळ्या उद्ध्वस्त केल्या जातील आणि सौदी अरेबिया सहित परप्रांतीयांचा हैदोस तिथे सुरू होईल आणि आपल्या लेखी बाळींना सुद्धा तिथे जीवन जगणं मुश्किल होईल. असं परिस्थिती निर्माण होण्यापेक्षा प्राणपणाने रिफायनरीला विरोध करत असतानाच मी सूचना केलेली आहे की आदरणीय पंतप्रधानांच्या स्वप्नातला जवळजवळ 25 गिगावॅट हा ग्रीन एनर्जी निर्माण करण्याचा त्यांचा जो हे होतं स्वप्न आहे, त्या स्वप्नातलं 500 गिगावॅट ग्रीन एनर्जी निर्माण करण्याचं जे स्वप्न आहे त्याच्यातली 25 गिगावॅट वीज निर्मिती करण्यासाठी तुम्ही कोकणच्या भूमीचा वापर करा. आज त्याच्यामध्ये बारसू किंवा नाणार सारखी जी पडीक जमीन आहे तिथे सुद्धा किमान 5-25
गिगावॅट तुम्ही तिथे वीज तयार करू शकता, आमच्या लोकांना कोणताही त्रास होणार नाही. पण तसे प्रकल्प मंजूर करायचे नाहीत. आज सुद्धा जैतापूरच्या नावावर तुम्ही जमीन हडप केली, पण जैतापूरला झालंय काय? जैतापूरला 1 इंच सुद्धा अणुऊर्जाचं गाडं पुढे रेटू शकलेले नाही आहेत. परंतु दुष्परिणाम काय झालेले आहेत की जैतापूरच्या जागेला कंपाऊंड घातल्यानंतर तिथे जनावरांना चरायला जागा मिळालेली नाही. जे विद्यार्थी 5-10 मिनिटं चालून शाळेत जात होते त्यांना किमान 7 ते 8 किलोमीटरचा वळसा घालून शाळेत जावं लागतं. बाजारपेठा दूर गेल्या, गायरानं नष्ट झाली, शाळा दूर गेल्या, रुग्णालय दूर गेली, परंतु तिथे उभी राहिली फक्त जैतापूर अणुऊर्जाची कॉन्क्रीटची भिंत. खरं तर नाही, सगळ्या प्रकल्पांचा विचार करता रिफायनरी आहे, जैतापूर आहे, अगोदरचा चिपी होता. माझा थेट सवाल आहे आपल्याला, सीवर्डचं काय झालं पुढे? सी वर्ल्ड झाला पाहिजे, त्यामध्ये कोणतीही शंका नाही. पण सी वर्ल्ड, जागतिक स्तरावरचा सी वर्ल्ड जर विचार केला तर तो जास्तीत जास्त 350 एकरवर उभा झालेला आहे जगातला. इथे सिंधुदुर्गमध्ये ज्यांना इच्छा आहे ना त्यांनी तो करावा, 500 एकरवर करा, आमची हरकत नाही. परंतु सी वर्ल्ड करत असताना समुद्राला लागून असलेली जी जमीन आहे, ज्या जमिनी तिथल्या दिल्लीवाल्यांनी विकत घेतलेल्या आहेत, त्या जमिनीचा तुम्ही खऱ्या अर्थाने वापर करा. पण दिल्लीवाल्यांची जमीन तुम्ही वाचवायची आणि सी वर्ल्डच्या नावावर जिथे 500 एकर जमीन पाहिजे तिथे मात्र 1305 एकर तुम्ही जमीन घेता आणि त्या उर्वरित जागेवर तुम्ही नीलम हॉटेल प्रायव्हेट लिमिटेड अशा पद्धतीचं पेन्सिलने लिहून ठेवता. आता तो सी वर्ल्ड सिंधुदुर्गवासियांसाठी की नीलम हॉटेल प्रायव्हेट लिमिटेडसाठी, त्याचं उत्तर द्यावं. आणि मग ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की जी वांगणी नावाचा जो गाव आहे, जिथे खास करून ह्या सीझनमध्ये वांगणी शेती केली जाते म्हणून त्याचं नाव वांगणी पडलं. 12माही पुरेल एवढी उत्पादन त्या भागामध्ये जे होतं, एक आदर्श शेती म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातली नव्हे तर संपूर्ण कोकणातली म्हणून त्या वांगणीच्या शेतीकडे पाहिलं जातं. त्या वांगणीला वाचवा आणि बाजूचा जो गाव आहे जिथे दिल्लीवाल्यांची जमीन आहे, जो समुद्रा लगत आहे, तिथे सी वर्ल्ड करा, आमचा पाठिंबा असेल तुम्हाला. तो सीवर्ड होण्यासाठी शिवसेना पुढाकार घेताना का दिसत नाही, हा प्रश्न आहे. घेऊ की, आम्ही भूमिका मांडलेली आहे, पण तो घेण्यासाठी सरकार आमचं आलं पाहिजे. ते आल्यानंतर त्या जी पर्यायी जागा सुचवलेली आहे त्या ठिकाणी मी नक्की प्रयत्न करेन. साहेब, खरं तर मगाशी आपण छेडलेला मुद्दा तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्य अवस्थेचा आणि व्यवस्थेचा. तुम्ही सांगताय महाविद्यालय त्या ठिकाणी उभं झालं, प्रशिक्षण घेतायत, चांगली सोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांना या महाविद्यालयाच्या निमित्तानं झालं, हे त्रिवार सत्य आहे. माझा प्रश्न आपल्याला असा आहे, आजही बांबोळी आणि मुंबईशिवाय पर्याय नाही हो, हे का थांबलं नाही मागच्या 10 वर्षात? हे केवळ सिंधुदुर्गच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातली आरोग्य व्यवस्था ही व्हेंटिलेटरवर आहे. तुम्ही इथेच नाही, पुण्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जा, कोल्हापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जा, रत्नागिरीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जा, सगळीकडे साध्या तापावरच्या गोळ्या जरी घ्यायच्या झाल्या तरी सुद्धा डॉक्टर प्रिस्क्रिप्शन लिहून देतात आणि बाहेरून घेऊन या म्हणून सांगतात. त्यामुळे ही व्हेंटिलेटरवर असलेली आरोग्य व्यवस्था आज कोणामुळे झाली तर ह्या राज्याला निष्क्रिय आणि भ्रष्टाचारी लाभलेले जे आरोग्य मंत्री आहेत ना, ते ठेकेदारीमध्ये गुंतलेले आहेत. त्यांच्यामुळे महाराष्ट्रातली आरोग्य व्यवस्था आज व्हेंटिलेटरवर गेलेली आहे. सुदैवाने उद्धवजी ठाकरेंच्या कारकिर्दीतली, डॉक्टर राजेश टोपे यांच्या कारकिर्दीतली आरोग्य व्यवस्था तुम्ही लक्षात घ्या आणि आत्ताच्या निष्क्रिय आणि भ्रष्टाचारी आरोग्य मंत्र्यांच्या कारकिर्दीतली आरोग्य व्यवस्था तुम्ही लक्षात घ्या. बट्ट्याबोळ झालेला आहे. 12 वाजलेले आहेत. आज औषध खरेदीचे अधिकार जे डीनला होते, विभागीय स्तरावर होते, ते सगळे अधिकार या आरोग्यमंत्री महोदयांनी काढून हापकिनला दिले, एकत्रित केले. याचं कारण असं आहे की संपूर्ण महाराष्ट्राचं टेंडर काढल्यानंतर मोठी टक्केवारी मिळेल, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि नसेल तर त्यांनी व्यासपीठावरून सांगावं, हे नाही उद्देश. आणि मग औषध खरेदीचे जे अधिकार आहेत ते तुम्ही स्थानिक स्तरावर का देत नाही, तुम्ही विभागीय स्तरावर का देत नाही? इथल्या डीनला साधारण 100 रुपयाचं एखादं औषध खरेदी करायचा सुद्धा अधिकार राहिलेला नाही आहे. मग कसे सुधारणार? मग बांबोळी सारखा पर्यायच नाही, गोव्याला जाण्याशिवाय पर्यायच नाही. खाजगी हॉस्पिटल चाललं पाहिजे,
खाजगी स्वतःचं वैद्यकीय महाविद्यालय चाललं पाहिजे, म्हणून आज ह्या आमच्या वैद्यकीय महाविद्यालयाला विरोध करत असताना चांगले कार्यक्षम अधिकारी उचलायचे आणि दुसरीकडे फेकून द्यायचा हा नतद्रष्टपणा सुद्धा ह्यांनी केला. पुनश्च एकदा आमच्या आमदार वैभव नाईक यांनी विधानसभेमध्ये त्याच्यावर आवाज उठवल्यावर आत्ता कुठे चांगले डीन त्या रुग्णालयाला भेटले आहेत. पण येत्या जे आता टेंडर निघालेलं आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं जवळजवळ 550 कोटीचं आहे, त्या 2 वर्षामध्ये हे वैद्यकीय महाविद्यालय जे उभं राहील त्यावेळेला या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आरोग्याची काळजी घेणारा आरोग्यमंत्री सुद्धा लाभलेला असेल अशी खात्री बाळगूया. साहेब, खरं तर ह्या मुलाखतीच्या उत्तरार्धाकडे मी आता चाललोय. माझा तुम्हाला एक महत्वाचा प्रश्न आहे. कोकणशाही म्हणून लोकसभा निवडणूक जाहीर होणार आहे, विधानसभा होणार आहे याची कल्पना होती, म्हणून मागील 3 महिन्यापासून आमचा सर्व्हे सुरू आहे. साहेब, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात कोकणशाहीचा सर्व्हे कार्यक्रम आम्ही घेऊन येतोय, आरसा कोकणचा म्हणून. त्या आरसा कोकणचा मध्ये मेकअप केलेलं कोकण नाही तर वास्तववादी कोकण दिसेल. सर्वेतनं काही गोष्टी समोर आल्या त्या फक्त आपल्या कानावर घालतो आणि त्यावरती मला आपलं उत्तर अपेक्षित आहे. कोकणातली साहेब गावं ओस पडत चाललेत अशी परिस्थिती निर्माण झाली. का तर मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतर आहे, वैद्यकीय सुविधा गावागावात नाहीयेत, मग शहराच्या ठिकाणी नाही तर जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागतं. शाळा, प्राथमिक शाळा, अंगणवाडी शाळांमध्ये 3 नाही तर 4 मुलं आहेत. पुढे जाऊन या प्राथमिक शाळा वर्षाला जवळपास 3 ते 4 शाळा, त्यापेक्षा अधिक शाळा बंद पडत चालल्यात. ही वास्तविकता कोकणाची आहे. तुमच्या डोक्यामध्ये असे साहेब कुठले प्लॅन आहेत, ब्ल्यू प्रिंट आहे कोकण वाचवण्यासाठीचं, स्थलांतरित झालेला कोकणी माणूस पुन्हा कोकणात आणण्याचं, ज्याच्या हाताला तुम्ही रोजगार देऊ शकाल? या निवडणुकीमध्ये असे कुठले तुम्ही ब्ल्यू प्रिंट मानणार? आपण सांगितलं ते वस्तुस्थिती आहेत. दुर्दैवाने ह्या जिल्ह्याच्या एका सुपुत्राला महाराष्ट्र राज्याचं शिक्षण मंत्रीपद मिळालं, परंतु आमच्या दुर्दैवाने, कोकणच्या दुर्दैवाने सिंधुदुर्गमध्ये 122 शाळा 0 शिक्षकी, रत्नागिरीमध्ये 123 शाळा 0 शिक्षकी, जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करायच्या आणि खाजगी शाळांमध्ये विद्यार्थी पाठवायचं भरमसाठ फी भरून, हे या शिक्षण मंत्री महोदयाने सुरू केलेलं एक त्यांची ॲम्बिशन्स म्हणा पाहिजे. तर दुर्दैव असं आहे, आत्ता सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये एक जो GR आला त्यावेळेला स्वर्गीय वामनराव महाडिक खासदार असताना, आमदार असताना सुद्धा त्यांनी डोंगरी भागाकरता विशेष सवलती ज्या दिल्या होत्या शिक्षण खात्याच्या माध्यमातून शिक्षक भरतीसाठी आणि विद्यार्थ्यांची पटसंख्येच्या बाबत, दुर्दैवाने आजच्या शिक्षण मंत्र्यांनी त्या डोंगरी भागाच्या सवलती रद्द केल्या आणि अनेक शिक्षकांवर बेरोजगारीची कुऱ्हाड त्यांच्या माध्यमातून आली. अनेक शाळांना 120च्या पटाला पूर्वी मुख्याध्यापक मिळायचा, आमच्या शिक्षण मंत्र्यांनी तो 150 केला. दरवर्षी घसरती जाणारी विद्यार्थी संख्या हे संकट असताना पुन्हा एकदा शिक्षण मंत्री पुरस्कृत शिक्षणावर ह्या शाळांवर येणारी जे संकट आहेत ना, ही सुद्धा विसरून चालणार नाहीत. परंतु आता मला वाटतं त्यांना आम्ही आवाज उठवल्यानंतर त्यांना त्यांची चूक कळून आलेली आहे. आता त्याच्यात सुधारणा करण्याचं त्यांनी ठरवलंय, त्याबद्दल त्यांचं कौतुक. पण तरी सुद्धा ह्या चुका तुम्ही का करता? आज शिक्षणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण कॉपी मुक्त परीक्षा म्हणजे कोकण, बाकी इतरत्र कॉपी युक्त परीक्षा असतात. एवढं असून सुद्धा आपल्या विद्वान झालेल्या विद्यार्थ्यांना आपल्या जिल्ह्यामध्ये ही अशा पद्धतीच्या नोकरीच्या संधी उपलब्ध होत नाहीत. म्हणून आदित्यजी ठाकरे यांच्या कारकिर्दीमध्ये शिरोड्यामध्ये ताज हॉटेल मंजूर झालं, देवबाग आपल्या मिठमुंबरीमध्ये आणि देवगडमध्ये महेंद्र हॉटेलची ते हॉटेल झालं. ताज हॉटेल लवकरात लवकर झालं पाहिजे म्हणून मी प्रयत्न चालू केले. लोकांच्या काय समजुती होत्या त्या दूर करून तेच थोडंसं आपल्याला थांबून ब्रेक करून साहेब, ताज हॉटेलची चर्चा गेली कित्येक वर्ष आम्ही ऐकतोय, त्याच्यावरती कितीतरी निवडणुका पार पडल्या नाही. पण आदित्यजी ठाकरेंच्या वेळेला ताज हॉटेलला जी मुदतवाढ दिली गेली आणि प्रत्यक्ष त्यांच्या बैठका घेऊन सर्वे नंबर 39 ह्याला वगळून ताज हॉटेल व्हावं अशा पद्धतीची ग्रामस्थांची जी मागणी होती ती मागणी त्यांनी मंजूर केली. जिल्हाधिकाऱ्यांकडे ती बैठक झाली आणि त्यानंतर ताजला जो प्रोत्साहन मिळाला पाहिजे आम्ही असताना मिळालं, पण दुर्दैवाने आमचं सरकार गेल्यानंतर या सरकारने बासनात गुंडाळून ठेवण्याचं काम केलं. देवगडला मिठबाव आणि मिठमुंबरी ह्या भागातल्या हॉटेलचा प्रस्ताव सुद्धा उघडलाच नाही. त्यावेळेला तो उघडला होता
पण तो सुद्धा उघडला नाही. कोकणातल्या लोकांना पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार अधिकाधिक उपलब्ध कसं करून देता येईल ह्या दृष्टिकोनातूनच प्रयत्न होण्याची आवश्यकता आहे. त्याऐवजी हे सरकार मात्र म्हणजे मी त्यासाठी प्रधानमंत्री स्वदेश दर्शन 2 ही योजना मंजूर करून घेतली आणि ह्या सरकारने कोकणातल्या किनारपट्टीच्या गावांवर सिडको प्राधिकरण टाकलं. हायकोर्टाचे आता निर्बंध आले आणि मग त्यांना रोजगारापासून हिरावून नेण्याचं काम आम्ही नाही तर सध्याचं भाजप सरकार करते. साहेब मी सविस्तर उत्तर ऐकलंय. माझा प्रश्न आपल्याला असा आहे, तुमच्याकडे पुढील 5 वर्षाचा रोजगार देण्याबाबतचा काय अजेंडा आहे? रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी महत्वाचा टप्पा मी सांगितलेला आहे की कोकण आणि पर्यटन यांची सांगड घातलीच पाहिजे आणि कोकणला पूरक असतील असे उद्योग या कोकणात आणले पाहिजे. आणि म्हणून दोडामार्गचा NIMP जो 500 करोड रुपये टाकून तो होणार होता तो जर कार्यान्वित केला तर आज नाही म्हटलं तर त्या ठिकाणी किमान 500 लोकांना तरी तिथे नोकऱ्या मिळू शकतात. आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे झालेलं आहे तिथे सुद्धा जवळजवळ 966 कोटी रुपये त्याला मंजूर झालेले आहेत. त्याच्या इमारतींना साधारण 550 कोटी आणि उर्वरित ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं तर त्यासाठी सुद्धा 1000च्या पुढे नोकऱ्या तिथे उपलब्ध होणार आहेत. परंतु दुर्दैवाने ह्या सरकारने ज्या नोकऱ्या उपलब्ध झाल्या होत्या त्या ठिकाणी आउटसोर्सिंग तिथे आणले आणि जे आउटसोर्सिंग आणले ते पुणे आणि कोल्हापूरचे आणले. कोकणातल्या ज्या सुशिक्षित जे युवक पुढे येत होते त्यांच्या तोंडाला मात्र पानं पुसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्याचबरोबर मासेमारीला प्रोत्साहन तर द्यावंच लागेल पण फळ प्रक्रिया ही अत्यंत महत्वाची आहे आणि ही फळ प्रक्रिया राबवत असताना आमची मागणी पुनश्च एकदा सरकारकडे राहणार आहे. तुम्ही द्राक्ष वायनरीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत आणि ज्या धर्तीवर द्राक्ष वायनरीज उभ्या राहिलेल्या आहेत, आज आमच्या सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेच्या अध्यक्षाने काय केलं, काजूला 135 रुपये हमीभाव देतो म्हणून सांगितलं, तो तर दिला नाहीच. पण सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेमध्ये जमा झालेली जो निधी आहे त्याची विल्हेवाट कशी लावायची, तर काजू बोंडाचा रस काढायला 5000 रुपयाची मशीन दिली. आता काजू बोंडाचा रस काढायला परवानगीच नाहीये, तो विकायचा झाला तर गोव्यामध्ये जावं लागेल. पण बॉर्डरवर पोलिसांनी अटकवलं, ते पकडतायत. म्हणजे बेकायदेशीर कृत्य करायला तुम्ही पैशाची दुरुपयोग करताय. पण द्राक्ष वायनरीवर आधारित आम्हाला काजू बोंडाचा फेनी प्रक्रिया चालू करण्यासाठी आम्हाला कोणती सुविधा देत नाही, ही तर मागणी आहे. पण त्याचबरोबर सह्याद्री पट्ट्यातली अनेक गावं पर्यटनाच्या दृष्टिकोनातून विकसित करायची आहे. त्याच्यामध्ये माचाळ सारखं गाव आहे, उंबरवणे नावासारखं गाव आहे, इथले महिपतगड आहे, इथला भगवानगड आहे, इथे रांगणा तुळसुली आहे, तिकडे चिपळूणला गाणेसारखा गाव आहे, आंबा घाटातले काही गाव आहेत आणि ह्या आंबोली घाटाच्या बरोबरच बाजूचा आजूबाजूचा असलेला परिसर सुद्धा विकसित करून पर्यटक बारमाही या पर्यटक या गावात कसे येतील ह्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो. पण त्याही पुढे जाऊन सांगतो मी की इथल्या पर्यटकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, हाऊसमौज करण्यासाठी वॉटर स्पोर्ट तर आहेतच, पण त्याचबरोबर गोव्याच्या धर्तीवर जे वाईनवर एक्साईज ड्युटी माफ करून देण्याची आवश्यकता आहे ती सुद्धा देण्याची गरज आहे. तर इथला पर्यटक इथे येईल आणि इथे वास्तव्य करेल. साहेब खरं तर हे सर्व प्रश्न घेत असताना आपल्याही लक्षात आलं असेल, माझ्या कोकणशाहीच्या दर्शकांच्याही लक्षात आलं असेल, या संपूर्ण मुलाखतीत एकही मी राजकीय प्रश्न विचारलेला नाही. अजून एक आरोग्याच्या बाबत तुम्हाला सांगतो. आरोग्याच्या बाबत सुद्धा आज तीच अवस्था आहे. गावागावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र चालू झाली, उपकेंद्र चालू झाली, पण तिथे साधा नर्सिंग स्टाफ सुद्धा नाही. काही ठिकाणी आज सुद्धा वेंगुर्ला सारख्या त्या रुग्णालयामध्ये 6 महिने स्टाफला मानधन मिळालेलं नाहीये. आमच्या सिव्हिल हॉस्पिटलच्या डॉक्टर्सना 4-4 महिने मानधन मिळत नाहीये. त्यामुळे कसे डॉक्टर्स आणि पॅरामेडिकल स्टाफ काम करतील, कसेच त्यांना कशी ती सेवा लोकांना देतील. NRHMचा स्टाफ आम्ही भरतो, त्यांना सुद्धा वेळेवर वेतन मिळत नाही. आम्ही दिल्लीमध्ये प्रयत्न करून तो देण्याचा प्रयत्न करतो, परंतु ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये तुम्ही पूर्व विदर्भाच्या धर्तीवर
ह्या कोकणला तुम्ही दर्जा प्राप्त करून द्या आणि ज्या ज्या शासकीय नोकऱ्या असतील, ज्या ज्या वैद्यकीय क्षेत्रातल्या सोयीसुविधा असतील त्या उपलब्ध करून देण्यासाठी आता पूर्व विदर्भाच्या ऐवजी कोकणला तुम्ही प्राधान्य द्या. जे प्राधान्य देण्याचं काम माननीय पक्षप्रमुख मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंच्या कारकिर्दीमध्ये होत होतं त्याचीच पुन्हा पुनरावृत्ती करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. सत्ताधाऱ्यांवरती विरोधकांचा अंकुश आहे असं समजायचं का? नाही, हे सध्याचे सत्ताधारी एवढे मुजोर झालेले आहेत, त्यांना विरोधकांनी अगदी वैचारिक विरोध करायचा जर ठरवला तर ताबडतोब सस्पेंड करतात. या 75 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये संसदेमधून एकाच वेळेला अवघ्या 3 दिवसामध्ये 143 खासदारांना सस्पेंड करणारे महापराक्रमी सध्याचे राज्यकर्ते. त्यामुळे विरोधकांच्या आवाजाला दाबून टाकलं जातं, तुमच्या मीडियावर बंधनं आणली जातात. त्यामुळे विरोधकांचा आवाज दाबून लोकांचं भलं होत असेल तर भलं करा की तुम्ही, पण तुम्ही वाटोळं करायचं, आम्ही लोकांची बाजू मांडायची, त्याला मात्र तुम्ही उपकार विसरले विनायक राऊत, विश्वासघात केला विनायक राऊत, अशा पद्धतीने आरोप करत सुटता. आम्हाला त्याची खंत नाही वाटत. साहेब, अगदी शेवटचा प्रश्न आहे माझा. मी या एकूणच संपूर्ण मुलाखतीमध्ये दर्शक आपल्याही लक्षात आलं असेल, एकही राजकीय प्रश्न राऊत साहेबांना मी विचारलेला नाहीये. याचं कारण साहेब असं आहे, ही निवडणूक खऱ्या अर्थानं आत्मनिर्भर कोकणासाठीची व्हावी अशी अपेक्षा या एकूणच मतदारसंघातील जनतेची देखील आहे आणि एक पत्रकार म्हणून, कोकणशाही म्हणून आमची देखील आहे. साहेब, आता तर निवडणुकीची रंगत खऱ्या अर्थानं रंगात येईल. अजून समोरनं उमेदवार डिक्लेअर झालेले नाहीयेत, पण व्हावेत लवकर. अजून डिक्लेअर साहेब झालेले नाहीयेत, होतीलही 1-2 दिवसात. मुद्दा असा आहे, तुम्ही नेमकं काय आवाहन कराल ह्या पहिल्या मुलाखतीच्या निमित्तानं? पुढील महिनाभर आपल्याला बऱ्याच वेळा या सर्वांसमोर यायचंच आहे. आणि मी पहिलं आव्हान हेच करेन कोकणवासियांना की आजपर्यंत या विनायक राऊतने खासदारकी त्याच्या डोक्यात भिनून घमेंडीपणा दाखवलेला नाही, मला दाखवायचा नाही, दाखवणार सुद्धा नाही. आज आपला माणूस म्हणून, तुमचा गावकरी म्हणून आज तुमच्याबरोबर मी मागची 10 वर्ष जो वागत येईल त्याच पद्धतीने भविष्यातली सुद्धा माझी वाटचाल तशीच रवतली. मी काही बदलूचं नाही. आज माझ्या पूर्वजांनी 2-2.25 एकर जी जमीन माझी ठेवलेली आहे तीच आजपर्यंत तीच आहे, त्याच्यामध्ये काय वाढ झालेली नाही. झाली ती फक्त 2 ऑफिसची झालेली असा. बाकी पण मी जे 4 घास माका जे मिळतात, माझ्या कुटुंबांका जे मिळतात त्याच्यामध्ये सुखी असे. आणि माझ्याकडे करोडो रुपये जरी नसले तर सुद्धा करोडो रुपयांपेक्षा जास्त महत्त्वाचे असलेले कोकणवासियांचे आणि कोकणातल्या देवदेवतांचे आशीर्वाद, माझ्या बाळासाहेबांचे आशीर्वाद, माझ्या पक्षप्रमुखांचा विश्वास हा माझ्यासाठी खूप मोठा असा. असेच आशीर्वाद कायम ठेवा आणि ह्या निवडणुकीत मात्र मशाल चिन्हाला मात्र विसरू नका. मशाल चिन्ह अत्यंत महत्वाचं आहे. धन्यवाद. साहेब, खरं तर ना ऑन कॅमेरा मालवणी बोलताना मी पहिल्यांदा तुमका असं ऐकलं. अतिशय सुंदर आपण मालवणी बोलतास. साहेब, खरं तर प्रश्न एका निवडणुकीचा नाहीये, प्रश्न आहे बिघडत्या समाज व्यवस्थेचा, जे कोकणामध्ये रोजगार नसल्यामुळे येते. अजून व्यापक पद्धतीनं रोजगार निर्मितीसाठीचे प्रयत्न आणि मेसेज या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या माध्यमातून समाजात पोहोचेल अशी अपेक्षा मात्र या निमित्तानं व्यक्त करतो. साहेब, या सविस्तर चर्चेमध्ये पूर्ण वेळ आपण बिझी शेड्यूलमध्ये सहभागी झालात, आपल्याला धन्यवाद देतो. आपण मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.